आपल्या विविध प्रश्नी भुसारडत व्यापाऱ्यांनी पुकारलेला संप हा पालिका उपायुक्तांशी झालेल्या चर्चेनंतर मागे घेण्यात आला. प्रशासनाच्या जाचक अटी आणि मिळणारी वागणूक याच्या विरोधात बाजार समितीमधील भुसार आडत व्यापारी संघानं संपाचा पवित्रा घेतलेला होता. पुण्याच्या धर्तीवर 4 वाजेपर्यंत मुभा मिळावी अशीही मागणी करण्यात आली होती. दरम्यान संदर्भात महत्वपूर्ण बैठक बाजार समितीच्या मुख्य कार्यालयात पालिका उपायुक्त धनराज पांडे यांच्या उपस्थितीत पार पडली. उपसभापती श्रीशैल नरवळे, संचालक इटकळे, केदार ओंबरजे, बाजार समिती पदाधिकारी, व्यापारी संघाचे अध्यक्ष विभूते यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. भुसार आडत व्यापारी संघाची भूमिका यावेळी जाणून घेण्यात आली. व्यवहाराच्या वेळी कोणतीही समस्या उद्भवणार नाही, शिवाय 7 ते 11 या दरम्यान व्यवहार चालल्यानंतर माल लोडिंग आणि अनलोडिंगला मुभा देण्यात आली, मात्र लोकांनी गर्दी करू नये अशी अट घालण्यात आली. एकूण चर्चेअंती संपाचा निर्णय मागे घेण्यात आला. याविषयी संचालक केदार उंबरजे यांनी अधिक माहिती दिली. लसीकरण केंद्र बाजार समिती आवारात सुरू करण्यासंदर्भातही निवेदन देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. विशेष करून जे कांदे विभागामध्ये कर्मचारी आहेत, माथाडी कामगार आहेत, जे कांदे भरतात किंवा उतरतात, त्या लोकांना सोशल डिस्टन्सिंग ठेवून त्या ठिकाणी मास्कची आवश्यकता असेल तरच मास्क वापरावं अशा प्रकारचं पांडे साहेबांनी त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे काही कॉम्बिनेशन दोघांमध्ये होतं त्या ठिकाणी पाडून दिलेलं आहेत आणि विशेष करून सोलापूर मार्केट यार्डातील जे आडते असतील, व्यापारी असतील, माथाडी कामगार असतील, कर्मचारी असतील यांना लसीकरण केंद्र या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्हावं म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व संचालक आणि उपसभापती पांडे साहेबांना सूचना केलेली आहे. त्याचंही देखील त्यांनी सांगितलं की उद्या परवा कमिशनर साहेबाशी आपण भेट घेऊन त्या ठिकाणी मार्केट यार्डातल्या व्यापाऱ्यांसाठी कामगारांसाठी लसीकरण केंद्र या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू अशा प्रकारचं शब्द देखील पांडे साहेबांनी दिलेला आहे. इकडे पालिका उपायुक्त धनराज पांडे यांनी व्यापारी वर्गाचा व्यवहार सुरळीत चालावा अशीच भूमिका आहे, याकरता माल लोडिंग अनलोडिंगला आपण परवानगी देत आहोत असं त्यांनी म्हटलं. फर्स्ट डोस असो, सेकंड डोस असो, आणि ज्यांचं वॅक्सिनेशन झालेलं नाही आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांचं व्यापाऱ्यांचं टेस्टिंग झालं असेल तर त्यांनी ते प्रमाणपत्र प्रिंटेड कॉपीमध्ये दाखवावं किंवा मोबाईलमध्ये सुद्धा दाखवलं तरी चालेल. मात्र 7 ते 11 नंतर लोडिंग अनलोडिंगला आम्ही परमिशन ठेवत आहोत, मात्र गर्दी कुठली होणार नाही. लोडिंग अनलोडिंग म्हणजे फक्त ती गाडीतलं सामान उतरणारे कर्मचारी आणि फक्त दुकानाचा व्यक्ती राहील. त्या व्यतिरिक्त कुठलेही इतर लोक गर्दी करून गर्दी किंवा जर हे असं असेल तर ती कारवाई करण्यात येणार आहे.